टिपू सुलतान समर पॅलेस हा बंगळुरूमधील प्रसिद्ध राजवाडा आहे. हा राजवाडा पूर्णपणे सागवानापासून बनलेला आहे. या इमारतीच्या बांधकामाची सुरुवात 1781 हैदर अली यांनी केली होती, पण पूर्ण केली टिपू सुलतान यांनी 1791. या इमारतीचा पाया हा खडक असून त्यावरील इमारत ही लाकडाची आहे. तीही इमारत 2 मजली आहे हे विशेष. राजवाड्याची सुंदर इंडो इस्लामिक शैली खरोखरच पाहण्यासारखी आहे. काही भागाचे अद्याप नूतनीकरण चालू आहे आणि पर्यटकांसाठी प्रवेशयोग्य नाही आहेत. तथापि पॅलेसमधील म्युझियम तुम्हाला राजवाड्याचा इतिहास आणि टिपू सुलतानच्या जीवनाविषयी बरीच माहिती देऊन जाते. काही ऐतिहासिक कलाकृतीही आहेत आणि त्या इतिहासप्रेमींचे लक्ष वेधून घेतात. या इमारतीची मुख्य शोभा ही इमारतीसमोरील बाग होय. यालाच दरिया दौलत बाग म्हणतात. या पॅलेसला अबॉड ऑफ हॅपीनेस म्हटले जाते. टिपू सुलतानचा जन्म 20 नोव्हेंबर 1750 रोजी देवनाहल्ली येथे झाला होता. आता हा भाग कर्नाटकमध्ये बंगळुरू म्हणून ओळखला जातो. त्याचे वडील राजा हैदर अली दक्षिण भारतातील मैसूरू साम्राज्य सेनेचे अधिकारी होते. टिपू सुलतानने हिंदुस्थानी भाषा हिंदी, उर्दू, तसेच पर्शियन, अरबी, कन्नड, तसेच कुराण, इस्लामिक, न्यायशास्त्र, घोडेस्वारी, तलवारबाजी असे अनेक विषय ज्ञान प्राप्त केले. त्याच्या स्वतःच्या ग्रंथालयात सुमारे 2000 विविध विषयांवरील पुस्तके होती असे म्हटले जाते. टिपू सुलतानला शेर ए मैसूर म्हणून ओळखले जात होते. शासक म्हणून टिपू सुलतान कुशल मनुष्य होता. टिपू सुलतान यांनी आपल्या वडिलांमागे बरीच कामे पूर्ण केली, जसे की पूल, घर बांधणे आणि बंदरे एकमेकांना व्यापारासाठी जोडणे. त्यांनी युद्धासाठी लोखंडी मैसुरियन रॉकेटचा वापर केला आणि लष्करी सैन्यात बरेच बदल केले. त्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध लढाईत या रॉकेटचा वापर केला होता. टिपूला मिसाईल मॅन म्हणूनही ओळखले जाऊ लागले होते. टिपू सुलतानचे रॉकेट लंडनच्या प्रसिद्ध सायन्स म्युझियममध्ये ठेवण्यात आले आहे. टिपू सुलतानच्या या कारवायांमुळे ब्रिटिश सैन्याला भयंकर त्रास होऊ लागला होता. टिपू सुलतान इस्लामीकरण करत धर्म पसरवत होता. त्याने अनेक ठिकाणांची नावे बदलून मुस्लिम केली होती, पण त्याच्या मृत्यूनंतर सर्व ठिकाणांची नावे पुन्हा होती तीच ठेवण्यात आली. टिपू सुलतानने गादीवर येताच आपले राज्य मैसूरला मुस्लिम राज्य घोषित केले. आपल्या कारकिर्दीत त्याने सुमारे 1 कोटी हिंदूंचे धर्मांतर केले, पण टिपूच्या मृत्यूनंतर पुन्हा त्या सर्वांना हिंदू धर्मात घेण्यात आले. मैसूरच्या मेळकोट अय्यंगार प्रांतातील 1000 ब्राह्मणांची सामूहिक हत्या टिपूने केली होती. आज मेळकोट अय्यंगार समाजातील अनेक लोक दिवाळी साजरी करत नाहीत आणि यामागे हा नरसंहार कारणीभूत आहे. केरळ येथील मलबार तसेच तालीपरंबा आणि तेलकरी या शहरांजवळ वसलेली अनेक मंदिरे टिपूच्या हिंदूविरोधी विचारसरणीमुळे उद्ध्वस्त झालेली आहेत. टिपू सुलतानने आपल्या कारकिर्दीत 3 मोठ्या लढाया केल्या आणि 3र्या मोठ्या लढाईत त्याचा मृत्यू झाला. टिपू सुलतानने इंग्रजांच्या नाकी 9 आणले होते, त्यामुळे येनकेन प्रकारेनं टिपूला ब्रिटिशांनी संपवायचे ठरवले होते. 1799 आर्थर वेलसलीने श्रीरंगपट्टणमच्या मैसूर फोर्टवर हल्ला चढवला. त्याच्यासोबत ब्रिटिश इंडिया कंपनीचे 26,000 सैनिक होते, ज्यात सुमारे 4,000 युरोपियन आणि बाकीचे भारतीय होते. हैदराबादच्या निजामाने 10 बटालियन आणि 16,000 घोडदळ पुरवले. मराठ्यांनीसुद्धा आपले सैनिक पाठवले. अशा प्रकारे ब्रिटिश लष्करी सैनिकांची संख्या 50,000 जास्त होती, तर टिपू सुलतानकडे 30,000 सैनिक होते. इंग्रजांनी शहराच्या भिंती तोडल्या आणि किल्ल्यावर हल्ला चढवला. टिपूला मारण्यासाठी मदत टिपूच्याच एका विश्वासू माणसाने वेलसलीला केली होती. या व्हिडिओमध्ये वॉटर गेट म्हणून एक कमान दिसेल, तेथून ब्रिटिश सैनिक किल्ल्यात शिरले होते. टिपू सुलतान 4 मे रोजी आपल्या राजधानीचे संरक्षण करताना मरण पावला. टिपूच्या पालखीखाली त्याचा एक अत्यंत गोपनीय सेवक राजा कावन होता. त्याने वेलसलीला टिपूची ओळख पटवून दिली, कारण वेलसलीला विश्वासच बसत नव्हता की मृत्यूला कवटाळलेला हा माणूस हा टिपू सुलतानच आहे.
जेव्हा टिपूची ओळख पटली तेव्हा वेलस्लीने त्याची नाडी तपासली आणि त्याने टिपूच्या मृत्यूची पुष्टी दिली. दुसऱ्या दिवशी टिपूला त्याच्या वडिलांच्या शेजारी दफन करण्यात आले. त्याच्या दफनविधी दरम्यान प्रचंड वादळ, प्रचंड वारे आणि पाऊस आला. ब्रिटिश 12व्या रेजिमेंटचे लेफ्टनंट रिचर्ड बेली यांनी लिहिल्याप्रमाणे, मी समुद्रात चक्रीवादळे आणि वेगवान वारे पाहिले आहेत, परंतु माझ्या कारकिर्दीत मी असे वातावरण कधीही अनुभवले नाही. टिपूच्या मृत्यूनंतर त्याची तलवार ब्रिटिश स्वतःसोबत घेऊन गेली आणि स्वतःच्या विजयाची ट्रॉफी म्हणून मिरवत इंग्लंडच्या म्युझियममध्ये ठेवली. टिपूच्या तलवारीवर एक रत्नजडित वाघ होता. टिपूच्या तलवारीचे वजन 7 किलो 400 ग्रॅम होते. अशा प्रकारे टिपू सुलतानची कारकीर्द संपुष्टात आली आणि टिपू आपल्या वडिलांच्या पावलावर चालत वीरगतीस प्राप्त झाला.